हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्ज लांब पळण्यासाठी। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह अजित पवार पुन्हा दिल्लीला जाणार। जागावाटपा संदर्भातील चर्चेसाठी फडणवीस आणि अजित पवार दिल्लीला जाणार असल्याची माहिती। गडचिरोली आणि भंडारा गोंदियाच्या जागेवरून माहितीमध्ये पेच। दोन्ही जागांसाठी राष्ट्रवादी आग्रही, तर दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे खासदार। उमरेडचे काँग्रेस आमदार राजू पारवे माहितीच्या वाटेवर। फडणवीस यांच्या नागपूरमधल्या निवासस्थानी दोघांची भेट। फडणवीस आणि पारवेंमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा। समज गैरसमज दूर ठेवून माहितीला विजयी करायचा आपला संकल्प। मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचंय, त्यासाठी आपण लढायचंय। शिवतारेंच्या भूमिकेवर मुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया। विजय शिवतारे आज दौंड तालुक्याच्या दौऱ्यावर। दौंडमधील यवत, केडगाव, चौफुला, वरवण, केडगावमध्ये कार्यक्रम। अजित पवारांनी दिलेल्या आव्हानानंतर शिवतारे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेणार। उपमुख्यमंत्री अजित पवार आज विजय शिवतारेंच्या मतदारसंघामध्ये। पुरंदरमध्ये अजित पवारांची सभा। आमदार रवी राणांनी नागपुरात घेतली उपमुख्यमंत्री फडणवीसांची भेट। नवनीत राणा भाजपच्या कमळ चिन्हावर लढण्याची शक्यता। लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपासंदर्भात मवियाची आज बैठक। ट्रायडंट हॉटेलमध्ये संध्याकाळी 5 वाजता बैठकीचं आयोजन। काँग्रेसचे केंद्रीय नेते के सी वेणुगोपाल बैठकीला उपस्थित राहणार। मवियाच्या आजच्या बैठकीचं निमंत्रण नाही, पाडापाडीचं राजकारण करणाऱ्यांसोबत आम्ही नाही, प्रकाश आंबेडकरांची भूमिका। राष्ट्रवादी काँग्रेस विधान परिषद आमदार अपात्रता प्रकरणी आज सुनावणी। दुपारी 10 वाजल्यापासून सुनावणीला सुरुवात होणार। विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरेंची माहिती। निलेश लंकेंच्या हाती तुतारी, आमचं ठरलंय। लंकेंची सोशल मीडियावर पोस्ट चर्चेत। तुतारी नगर दक्षिणच्या स्वाभिमानाची म्हणत। लंकेंकडून लोकसभा तुतारीवर लढण्याचे संकेत। उद्धव ठाकरे आज दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर। आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे कफ परेडमध्ये शिवसैनिकांशी संवाद साधणार। पुण्यात तानाजी सावंतांचे भावी मुख्यमंत्री म्हणून लागले बॅनर। तानाजी सावंतांच्या वाढदिवसानिमित्त लागलेल्या बॅनरवर उल्लेख। पंकजा मुंडेंना बीडमधूनच आव्हान। शरद पवार गटाचे बजरंग सोनावणे निवडणुकीच्या रंगणामध्ये। सूत्रांची माहिती। बजरंग सोनावणे लवकरच पवारांना भेटण्याची शक्यता। नागपुरात आजपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा। लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सभेला वेगळं महत्व। 6 वर्षानंतर नागपुरात संघाची प्रतिनिधी सभा। मुंबईत पुन्हा पाणी कपात। 24 एप्रिलपर्यंत 5% पाणी कपात करण्यात येणार, मुंबई महापालिकेचा निर्णय। धुळ्यामधल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा। जेवणातून 80 ते 90 प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा झाल्याची माहिती। विषबाधा झालेल्यांवर हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार। एअर इंडियाच्या मुंबईमधल्या इमारत महाराष्ट्र सरकारकडे हस्तांतर करण्यास केंद्र सरकारची मंजुरी। महाराष्ट्र सरकारकडून 1,600 कोटी रुपयात एअर इंडियाची इमारत खरेदी। पेट्रोल डिझेल 2 रुपयांनी स्वस्त, आजपासून नवीन दर लागू। निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून मोठी घोषणा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्ज लांब पळण्यासाठी।